अच्छा, सॉरी फ्रॉम आवर बताओ बताओ। बिजनेस कट्टा ऑल्सो। ओके नमस्कार। यशाची गुरु किल्लीच्या आत्ताच्या इव्हेंटमध्ये आपल्याला भेटायला आलेले आहेत ॲडव्होकेट विनोद मस्के, आणि हे आपल्याला सांगणार आहेत टॅक्सेस आणि टॅक्सची गरज याच्याबद्दल। वेलकम विनोद सर, जस्ट टेक ओव्हर। धन्यवाद मॅडम। यस, थँक यू मॅडम, तुम्ही हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिल्याबद्दल। रुपल मॅडम आहेत इथे, तसेच आमच्या बिझनेस कट्ट्याच्या डॉक्टर वर्षा चौरे मॅडम इथे आहेत। ऑल्सो थँक्स सर। आपलं जसं बोलणं झालं होतं त्याप्रमाणे मी सुरुवात करेल। पाहे तर पुन्हा एकदा कधी आपण याच्यावर एलॉबरेटली पण बोलू शकू। येस, स्मिता आयरे मॅडम आलेल्या आहेत। होय, येस व्हेरी गुड। येस, स्मिता आयरे आले, व्हेरी ट्रू। सर, फर्स्ट म्हणजे पहिला जो क्वेश्चन होता, हो, व्हॉट इज अ टॅक्स, म्हणजे टॅक्स म्हणजे काय आहे, हां, बरोबर आहे। येस, या विश्वामध्ये दोन गोष्टी परमनंट आहेत असं मी मानतो, बाकी परमनंट आहेत की नाही मला माहित नाही। हां, एक म्हणजे मृत्यू हां, आणि दुसरा म्हणजे टॅक्स। ओके, फक्त म्हणजे एकाच गोष्टीला टॅक्स लागत नाही, इफ आय मिस्टेक नॉट। कुठल्या बोला गोष्टीला ना, माहितीये? स्वप्न बघायला। बोला ना, स्वप्न वर्ल्ड टॅक्स नाही, यु आर राईट। बट बाकी म्हणजे सगळ्याला टॅक्स टॅक्स लागतो। जो आहे हा पूर्वी काळापासून चालत आलेला येस, एक प्रथा आपण म्हणू, कस्टम म्हणू किंवा एक रिवाज म्हणू, जे काय आहे ते आहे। कारण की याचा इतिहास जर का बघितला, जर फार खोलात जरी गेलो, म्हणजे मध्ययुगीन काल असेल, फार पूर्वीचा काळ असेल, तरी सुद्धा तिथे कर प्रणाली ही अस्तित्वात होती। होय होय होय, बेस्ट तुम्हाला एक्झाम्पल म्हणजे समाजातल्या काही गोष्टी वापरण्याकरता काही गोष्टी द्याव्या लागतात, त्यातला कर आहे। कौटिल्य अर्थशास्त्र जर का तुम्ही बघितलं, होय होय होय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे आपल्याला जवळ जर नाही जरी म्हटलं, तर 5 ते 6 हजार वर्षाची परंपरा आहे येस, की कर प्रणाली कशी होती। करेक्ट। ओके, तर पूर्वीपार पासून आपण टॅक्स देत आलो, जकात कर असेल। तुम्ही जर का लगान पिक्चर बघितलं असेल तर तुम्हाला कळेल की टॅक्स काय होता, येस, त्याच्यामध्ये पण आता टॅक्सेशनचं आत्ताच्या काळात काय स्वरूप होत। टॅक्सची गरज आहे? आत्ताच्या सांगतो ना, स्वरूपात आत्ताच्या काळात काय, पूर्वी पण जी गरज होती ती आत्ता पण गरज आहे। म्हणजे व्हॉट इज अ टॅक्स, टॅक्स म्हणजे कर, हा कुठेही सरकारने त्याची व्याख्या दिलेली नाहीये। पहिली गोष्ट, जर तुम्ही भारतीय संविधान बघितलं, आर्टिकल 265 म्हणजे 265, त्याच्यामध्ये एक संविधान सांगत, नो टॅक्स शुड बी लेविड एक्सेप्ट ऑथॉरिटी ऑफ लॉ। काय सांगताय? नो टॅक्स शुड बी लेविड एक्सेप्ट ऑथॉरिटी ऑफ लॉ। कोणताही कर तुम्ही लावू शकत नाही फक्त आणि फक्त कायद्याच्या बंधनानुसार। म्हणजे जर का टॅक्स लावायचा असेल तर त्यासाठी कायदा करणं गरजेचं आहे। ओके, बरोबर आहे। आज तुम्ही तुम्हाला मुख्यत्वे दोन टॅक्स मला दिसत असेल, जे सॅलरी वाले आहेत, पगारदार लोक आहेत, तर त्याचा पगारामधून टीडीएस कापला जातो, तो सुद्धा एक टॅक्सचा भाग आहे। जर तुम्ही व्यवसाय करत असाल, बिझनेस करत असाल, ट्रेडर असाल, मॅन्युफॅक्चरर असाल, तर तुम्ही तुमच्या धंद्याच्या वर इन्कमवर मिळकतीवर तुम्ही इन्कम टॅक्स देत असाल, बरोबर आहे। म्हणजे आपल्याला दोन टॅक्स माहित आहे, म्हणजे एक डायरेक्ट टॅक्स आणि इनडायरेक्ट टॅक्स, प्रत्यक्ष कर आणि अप्रत्यक्ष कर, जे सरकार तुमच्या इन्कम मधून घेत आहे, म्हणजे डायरेक्टली तुमच्या इन्कमवर लावताय, तर तुमचा प्रत्यक्ष कर झाला, डायरेक्ट टॅक्स झाला। मग डायरेक्ट टॅक्स मध्ये काय येतं? तुमचा इन्कम टॅक्स मेनली येतो, बरोबर आहे। वेल्थ टॅक्स होता, तो त्यांनी अबॉलिश केलेला आहे। ओके, तर फक्त आता तिथे इन्कम टॅक्स म्हणूनच म्हणजे तिथे आहे। इनडायरेक्ट टॅक्स मध्ये अगोदर बॉम्बे सेल टॅक्स ऍक्ट होता, त्याच्यानंतर जाऊन मुंबई महाराष्ट्र व्हॅल्यू टॅक्स आला, आता जीएसटी आहे। मग त्याच्या अगोदर तुमचा एक्साइज होता, सेंट्रल एक्साइज होता, सेंट्रल कस्टम्स होता, स्टेट एक्साइज होता, स्टेट कस्टम्स आहे, बरोबर, प्रोफेशन टॅक्स आहे, सर्व्हिस टॅक्स आहे, एक्सपेन्स टॅक्स आहेत, प्रोफेशन टॅक्स आहे, वर्क्स कॉन्ट्रॅक्ट टॅक्स होता, अशा बरेच टॅक्सेस होते। आणि हे इनडायरेक्ट टॅक्स मधले टॅक्सेस एकत्र करून 1 जुलै 2017 पासून गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स आलाय, जसं मोदी त्याला म्हणतात गुड्स अँड सिम्पल टॅक्स। ओके, म्हणजे प्रत्यक्ष जीएसटी कर हा अप्लाय झालेला आहे। येस, बरं, पण आता जीएसटी ला सुद्धा पर्सेंटेजेस असतात बघा,
काही वेळेला 18%, परसेंटेज काही टक्के वेळेला 5%, हा काय प्रकार सांग असतो? सांगतो. ज्या काही जीवनाष्ट महत्वाच्या गोष्टी आहेत, आवश्यक गोष्टी आहेत, त्याला सरकारने कमी टॅक्स लावलेला आहे, मग तो 5%च्या ह्याच्यामध्ये होतो. काही दुसऱ्या गोष्टी आहेत की तो 12%मध्ये येतो. काही तुम्ही सर्व्हिसेस घेत असाल तर त्याच्यावर स्ट्रेट वे 18% आहेत. काही लक्झरी आयटम्स आहेत त्याच्यावर 28% आहे. तसंच इन्कम टॅक्स मध्ये पण स्लॅब आहेत. जर तुमचं उत्पन्न 5 लाखापर्यंत असेल, 5 लाख 10 लाखापर्यंत 10% आहे, त्याच्यानंतर 20% स्लॅब आहे, त्याच्या वर जात असेल तर 30% स्लॅब आहे. कारण की हे जे सांगितलं आहे रिझनेबलनेस, म्हणजे माणसाच्या इन्कम नुसार त्याला टॅक्स लावा. ओके, म्हणजे तुम्ही जर का मुकेश कमावले. अंबानी जर का पैसा कमवत असेल, इन्कम करत असेल, तो नक्की 30% स्लॅब मध्ये येणार. आपण जर का 10 लाखाच्या आत असू तर नक्की 10% येणार. त्यांनी समजा की त्यांनी जर 1000 करोड कमवले तर त्यांचे 300 करोड तो टॅक्स मध्ये देऊन टाकणार. येस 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 येस, ऑब्विसली येस. ओके ओके. बरं, आता छोट्या उद्योजकांनी जे काही टॅक्सेस भरले पाहिजेत ते केव्हा आणि कसे आणि ते भरण्याची गरज काय आहे अशासाठी विचारते की बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असाल तर आपण काही कळायला सोनाराकडे गेलो, सोन्याची वस्तू घ्यायला गेलो, तर सोनार तुम्हाला विचारतो की तुम्हाला पक्की रिसीट हवी का कच्ची रिसीट हवी. कच्ची रिसीट असेल तर तुम्हाला जीएसटी नाही लागणार, कॅश मध्ये द्यायचा पैसा. आणि पक्की रिसीट हवी असेल तर जीएसटी लागणार. आणि सामान्य लोक तो टॅक्स वाचवण्याकरता कच्ची रिसीट घेतात. आणि त्यांचं काय होतं ते पण आपण डिस्कस करूया. हे सुद्धा आपण 2 पार्ट मध्ये डिवाइड करू, प्रत्यक्ष कर, अप्रत्यक्ष कर. डायरेक्ट टॅक्स म्हणजे इन्कम टॅक्स आला. जर तुमचं उत्पन्न, वर्षाचं उत्पन्न 5 लाखाच्या वर जात असेल तर तुम्हाला इन्कम टॅक्स रिटर्न फाईल करणं गरजेचं आहे. सॅलरीड वाल्यांसाठी वेगळी प्रोव्हिजन आहे, त्यांना सुद्धा टीडीएस वर जात असेल, 2 लाखाच्या वर उत्पन्न जात असेल तर त्यांना सुद्धा रिटर्न फाईल करणं गरजेचं आहे. म्हणजे जेव्हा इन्कम ह्या पद्धतीने जातं, म्हणजे पर्सन असतात, हु इज अ पर्सन, मग त्याच्यामध्ये व्यक्तिगत आलं, इंडिव्हिज्युअल आलं, कंपनी ऑल्सो पर्सन, पार्टनरशिप इज अ पर्सन, LLP आहे ती सुद्धा पर्सन, ट्रस्ट आहे ती सुद्धा पर्सन आहे. ह्या सुद्धा म्हणजे ह्यांचं जर का उत्पन्न ह्या पटीने जात असेल तर त्यांना सुद्धा त्याचा बोरा, टॅक्सचा बोरा वर्ष संपल्यानंतर मार्च नंतर त्यांना रिटर्न फाईल करणं गरजेचं असतं. आता इंडिव्हिज्युअल लोक असतात त्यांना 31 जुलै लास्ट डेट दिलेले आहेत, ज्यांचे ऑडिट होतात त्यांना सप्टेंबर ऑक्टोबर असं महिन्यात दिलेले आहेत, कंपनी आहे त्यांच्यासाठी वेगळी डेडलाईन आहे, नोव्हेंबरची डेडलाईन आहे, त्याप्रमाणे त्यांना ऑडिट करावं लागतं, त्यांच्याप्रमाणे रिटर्न फाईल करावं लागतात. तसेच तुमच्या 30,000च्या वर जर का तुमचा इन्कम टॅक्स जात असेल तर तुम्हाला ऍडव्हान्स टॅक्स देणे सरकारला गरजेचं असतं, कंपनीला सुद्धा ऍडव्हान्स टॅक्स देणं गरजेचं असतं. म्हणजे तो ऍडव्हान्स टॅक्स सुरू होतो सप्टेंबर महिन्यापासून, 15 सप्टेंबर, 15 डिसेंबर, 15 मार्च, अशामध्ये तर 3 इन्स्टॉलमेंटमध्ये तुम्हाला तो ऍडव्हान्स टॅक्स सुद्धा जमा करावा लागतो. तसंच जीएसटी सुद्धा आहे, जीएसटी कधी लागतो? अप्रत्यक्ष, हा अप्रत्यक्ष कर कधी लागतो? जीएसटी मध्ये त्यांनी 2 लिमिट दिलेली आहेत. एक म्हणजे तुम्ही सर्व्हिस देत असाल तर 20 लाखाची लिमिट आहे, आणि जर तुम्ही माल देत असाल तर 40 लाखाची लिमिट आहे. बरोबर, त्याच्यामध्ये पण ऑप्शन आहेत की तुम्हाला काही लोक समजा क्वार्टरली ऑप्शन घेत असेल तर क्वार्टरली टॅक्स भरायला पाहिजे, मंथली असेल तर त्यांना मंथली टॅक्स फाईल करायला पाहिजे, मंथली रिटर्न सुद्धा गेलं पाहिजे जीएसटी 1, 2A. पुन्हा त्यांचा 5 करोडच्या वर टर्न होत असेल तर मग त्यांना फाय ऑडिट करून घ्यावं लागतं, 9C या पद्धतीचे रिटर्न त्यांना द्यावं लागतात. जर त्याने वेळेत टॅक्स म्हणजे जमा नाही केला किंवा रिटर्न फाईल नाही केलं तर त्याला इंटरेस्ट द्यावं लागतं. इंटरेस्ट इंटरेस्ट म्हणून सुद्धा नाही दिला वेळ तर त्याला पेनल्टी सुद्धा द्यावी लागते. आणि ती किती पर्सेंट मध्ये असते? काही ठिकाणी डेज वाईज पर्सेंटेज आहे, 100 रुपये आहेत, कळालं का? इन्कम टॅक्स मध्ये वेगळी गोष्ट आहे, जर का तुम्ही काही डिफॉल्ट केला मग त्याला वेगळी पेनल्टी आहे. जेवढा कर आहे त्याच्या 100% किंवा त्यांच्या 300% सुद्धा आहे, म्हणजे अशी ती प्रोव्हिजन केलेली आहे. पर्सेंटेज बदलतो. आणि तुम्ही जर का
कच्चं आणि पक्क बिल घेता, कच्चं बिल जर का दिलं हा तर ते गव्हर्नमेंटला ते टॅक्स भरत नाहीत, मग तुमचा तो ब्लॅकचा पैसा होऊन जातो आणि त्याची पावती मिळत नाही. पावती घ्या, भले टॅक्स जाऊ द्या गव्हर्नमेंटला, तुमच्या वस्तूची किंमत नक्कीच वाढेल. राईट. मला वाटतं की कधी कधी असंही होऊ शकतं की आता समजा मी उद्या सोन्याची वस्तू घेतली किंवा मी उद्या एखादा इलेक्ट्रॉनिक ऑब्जेक्ट वस्तू घेतली आणि त्याच्याकडून बिल नाही घेतलं, तर बिल नाही घेतलं इज इक्वल टू मला वॉरंटी पण लागू नाही झाली. नाही, वॉरंटी तुम्हाला देतील हा भाग वेगळा, टॅक्स अँड वॉरंटीचा काही घेणे देणे नाही. नाही, आणि सोन्याची वस्तू आहे, टॅक्स नाही मी घेतला, पक्की रिसिप्ट नाही घेतली आणि नंतर मी ते विकायला गेले आणि लक्षात आलं की ह्याच्यामध्ये मी 24 कॅरेटने घेतला होता पण याच्यामध्ये 19 कॅरेटच आहे. ते तुम्ही घेतानाच बघायला पाहिजे. आता हॉलमार्कचा जमाना आलेला आहे, हॉलमार्कचा जमाना आलेला आहे, तर हॉलमार्क कंपल्सरी आहे. ओके, येस. म्हणजे तरी सुद्धा म्हणजे जे किरकोळ व्यापारी असतील हा प्रकार करतात, पण ती आपली जबाबदारी आहे ऍज अ कस्टमर. जर का तुम्ही आता समजा साधा मटकं जरी घ्यायला गेलात तरी त्याला विचारतात तुटे का नाही ना, 5 वेळा वाटून बघतात. बघा, मग तुम्ही सोनं घेताना तुमची ती चेक प्युरिटी ती चेक करायला पाहिजे. जसं तुम्ही घेताना त्याला ही कॅन आस्क हिम की याच्यामध्ये काय, तसं व्हॅल्युएशन तुम्ही करू शकता इमिडिएटली ऑल्सो. म्हणून चांगल्या आणि रिप्युटेड ज्वेलरकडून सोनं घ्यायला पाहिजे. ओके, आणि पक्की रिसिप्ट घेतली पाहिजे. पक्की रिसिप्ट ऑलवेज बेटर, तुमच्याकडे पुरावा असतो की ही रिसिप्ट आहे. म्हणजे मला उद्या समजा असं म्हटलं की ही गोष्ट यांनी मला विकली आणि ही चुकीची विकली, मला कोर्टात जायचं असेल आणि माझ्याकडे कच्ची रिसिट असेल तर कोर्ट मला उभं करणार नाही, करू शकेल ना? असं काही नाही, तुमच्या जर का पुरावे असतील की हा माल याच्याकडून घेतलेला आहे, करू शकत, तुमच्याकडे हे करू शकतात, स्टँड करू शकतात. केस स्टँड होईल, परंतु त्याला तुमच्याकडे सर्कमस्टन्शियल एव्हिडन्स पाहिजे, कोणीतरी ऍडिशनल माणूस पाहिजे का हा माझ्या बरोबर होता, याच्यात व्यवहार झालेला आहे, कधी तुम्ही त्याला चेकने पैसे दिलेले असतील. आता सुद्धा गव्हर्नमेंटची अट आहे, जर तुम्ही 2 लाखाच्या वर परचेस करत असतो ना तर तुम्हाला पॅन कार्ड द्यायला पाहिजे. हो, प्रश्नच नाही. इन्कम टॅक्स मध्ये सुद्धा. इन्कम टॅक्स, करेक्ट करेक्ट, ट्रू. सो दॅट इज द थिंग. आणि आता हे टॅक्सेस वेळेत नाही भरले, सी काय असतं, जर तुम्ही टॅक्सेस व्यवस्थित नाही भरले इट्स अ लॉस टू द गव्हर्नमेंट. त्याला टॅक्सेस याच्या भाषेमध्ये रेव्हेन्यू लॉस. टू कॉम्पन्सेट द रेव्हेन्यू लॉस तर तुमच्याकडून ते व्याज घेणार, तुमच्याकडून पेनल्टी घेणार. येस, आणि त्यांनी टाइम लिमिट दिलेले आहेत. त्यांनी सरकार सुद्धा काय करतं, तुम्हाला वीज देतं, तुम्हाला रस्ते प्रोव्हाइड करतं, तुम्हाला टेलिफोन आहेत, तुम्हाला हॉस्पिटल्स आहेत, तुम्हाला आता कालचं उदाहरण घेतलं तुम्हाला मेट्रो दिलेली आहे. याच्यावर जो खर्च केलेला असतो त्याचा पैसा टॅक्स मधून जर आला पाहिजे तरच त्यांना मिळतात. सीमेवर आपले सैनिक आहेत, त्यांना वेळेस पगार दिला गेला पाहिजे. आज आपण व्यवस्थित झोपू शकतो, कडकड थंडीत येते ते आपला पहारा देतात. ह्या जे खर्च असतात सरकार काय स्वतःच्या पैसे म्हणजे पैसे छापून पैसे नाही देऊ शकत, लक्षात ठेवा. हॅज टू कलेक्ट फ्रॉम टॅक्स. करेक्ट. त्याच्या खेरीज मला आणखीन एक विचारायचं की समजा एखाद्याने वेळेत टॅक्सेस भरलेले नाहीये आणि उद्या त्याला त्याच्या बिझनेस करता एक्सपान्शन करता किंवा काही चॅलेंज आलं म्हणून बँकेकडून लोन घ्यायची वेळ आली. लोन घ्यायची वेळ आली तर त्याच्यामध्ये तुम्हाला कम्प्लायन्स करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला वेळेवर रिटर्न फाईल करणं गरजेचं आहे, वेळेवर टॅक्स देणं गरजेचं आहे, वेळेवर तुमची बॅलन्स शीट फाईल करणं गरजेचं आहे, तर ते व्यवस्थित होईल. तेच मला विचारायचं की त्याच्या करता समजा आता तुम्हाला एखाद्याला 1-40 लाखाच्या लोनची गरज आहे तर कम्प्लायन्स मध्ये त्यांनी किती टॅक्सेस भरलेले असणं गरजेचं आहे असं नाही, ते त्याच्या इन्कमवर डिपेंड आहे, त्याच्या इन्कमवर डिपेंड आहे, त्याच्या टर्नओव्हर डिपेंड आहे. ते टर्नओव्हर किती नॉट डिपेंड, मी तुम्हाला सांगितलं ना, स्लॅब सांगितलं तुम्हाला. किती टर्नओव्हर असला तर त्याला 40 लाखाचं लोन मिळू शकतं, किती टर्नओव्हर असेल तर त्याला 1 करोडचं लोन. बघा बँक काय करते, तुमचं जे बँक साधारण काय बघते ढोबळ मानाने, तुमचं नेट इन्कम आहे टॅक्सेबल इन्कम ते कमीत कमी 3 पटीने किंवा 4 पटीने किंवा 5 पटीने असले पाहिजे, हा एक क्रायटेरिया असतो. गेल्या 3 वर्षाचं समजा गेल्या 3 वर्षाचं तुमचं एव्हरेज उत्पन्न 5-5 लाख आहे, म्हणजे 5 लाखाचा एव्हरेज आहे, त्याच्या 3 पटीने 15 लाख असेल, त्याच्या 5 पटीने
म्हणजे 25 लाख तुम्हाला देऊ शकतो. प्लस तुमची बँकेमध्ये स्टँडिंग काय आहे, मग तुमचं कसं चेक वगैरे डिफॉल्ट आहेत का, काय आहेत का, हे सर्व बघितलं जातं. ओके, व्यवस्थित त्याला असेल सिबिल म्हणतात तर का? तुम्हाला तुमचा सिबिल रिपोर्ट बघितला जातो, त्याच्यामध्ये 750 पेक्षा गुणांक असतील तर त्याला लोन मिळेल. अच्छा, येस, ओके, हे एक पॅरामीटर आता ऍड झालेला आहे. 750 म्हणजे तुमचं काय? रिटर्न बिटर्न व्यवस्थित असलं, तुमचं रिटर्न म्हणा व्यवस्थित असेल, इन्कम टॅक्स असेल, जीएसटीचं असेल, पण त्यांचा तुमचा सिबिल रिपोर्ट जर खराब असेल, 750 गुणांच्या खाली असेल, तर तुम्हाला लोन डिफिकल्ट आहे. ओके, तो सिबिल हॅज टू बी टेकन केअर ऑफ. येस, केअर, येस. नंतर तुमचे टॅक्सेस वेळेत भरले गेले पाहिजेत. येस, येस. आता ही जी मंडळी आली त्यांना विचारा काही प्रश्न असतील का. येस, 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 माझ्याकडे पण काही गेस्ट आलेत, आय हॅव टू वाइंड अप. येस, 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 करेक्ट. तर आता आपण विचारूया, काही विचारायचे आहे तुम्हाला? येस प्लीज, रुपल मॅडम, वर्षा मॅडम, अनम्यूट करून तुमचे प्रश्न विचारा काही असतील तर. एक पाय तर पुन्हा एकदम डिटेल शेड्यूल प्रोग्राम घेऊ, कारण की हा फार हे झालेला आहे. येस, थोडक्यात झालाय, खूप जास्त वेळ नाही मिळाला हे करायला. ऍक्च्युली लेट जॉइनिंग पण झालं आणि नाही तो विषय नाही, प्रश्न शॉर्ट पिरियड मिळाला आपला. प्रश्न विचार काय आहे? जीएसटी वर लोन प्रश्न होतं, दॅट इज टर्न ओव्हर कॅन बी कॅल्क्युलेटेड. अच्छा, ओके, माझे गेस्ट विचारतात जीएसटी वर पण लोन होतं. ओके, जीएसटी वर लोन होतं म्हणजे काय होतं एक्झॅक्टली? ते सुद्धा होलसेल गोल्ड मध्ये हे करतात. म्हणजे ही इज अ होलसेलर डीलर. ओके, शिवराज सर आलेले. ओके, हा, येस, येस, लेट्स फेस द कॅमेरा. काय उद्या बिझनेस कट्टाची आमची मीटिंग आहे ना, त्याच्या तयारीला आलेत. येस मॅडम, बोला. डॉक्टर वर्षा मॅडम, जस्ट अ क्वेश्चन. आपण जे बिल वरती जीएसटी देतो ना, ऍक्च्युली जर पाहिलं तर जे काही एमआरपी असते कुठल्याही गुड्सची, तर ती इन्क्लुडिंग ऑल टॅक्सेस असते ना. हो, देन वाय दे आर चार्जिंग अगेन जीएसटी 18% ऑर व्हॉट एव्हर इट इज? एमआरपी इज इन्क्लुडिंग ऑल टॅक्सेस, देन वाय वी आर पेईंग एक्स्ट्रा जीएसटी? नाही नाही, एमआरपी वर असेल तिथे लिहिले असेल इन्क्लुडिंग जीएसटी, तर तुमच्याकडून जास्त घेणारच नाही. बघा, तुम्हाला सांगतो, आता मॅन्युफॅक्चर आहे. मी तुम्हाला एक्झाम्पल सांगतो, मी तुम्हाला एक सांगतो उदाहरण. मॅन्युफॅक्चर आहे, हा मोबाईल मॅन्युफॅक्चर करतात ऍपल कंपनी, बरोबर आहे. ते जेव्हा मोठ्या होलसेलर कडे येतं ना, समजा मार्केटमध्ये त्याची प्राइस 90,000 रुपये आहे, तर मोठ्या होलसेलर कडे येतं ना, ती कॉस्ट त्यांची 60 ते 65 हजार असते. जरी बॉक्सवर लिहिलं असेल इन्क्लुजिंग टॅक्स, ते काय करणार, होलसेलर विकताना 65 हजारावर जीएसटी लावणार. मग तो होलसेलर काय करणार, जे रिटेलर असतात ना, त्याला सुद्धा सांगणार 75 हजार देणार, मग त्याच्यावर तो जीएसटी लावणार. आणि जो रिटेलर आहे तो समजा बॉक्सवर जी प्राइस आहे ना, ती माझी प्राइस आहे इन्क्लुडिंग जीएसटी, मग त्यानुसार तुम्हाला 9 हजार तो देणार. येस, मॅन्युफॅक्चर का तुम्हाला 90 to 90 ला नाही विकत होलसेलरला वगैरे, अजिबात नाही. ऑलमोस्ट त्याची प्राइस हाफ असते. हा, काय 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 आलेच आहे, तर गोल्ड बद्दल काय आहे? म्हणजे गोल्ड, हा, गोल्ड बद्दल सांगा. गुड इव्हनिंग एव्हरीवन. गुड इव्हनिंग. तुम्ही प्रश्न विचारात, तुमचा जो प्रश्न होता वर्षा मॅडम, प्लीज, तुमचा काही प्रश्न होता ना, तोच तो विचारा तुम्ही. वर्षा मॅडम विचारा. वर्षा मॅडम थोडस आउट ऑफ आहे. ओके, मला वाटतं त्यांचा प्रश्न असा होता की एमआरपी वर जीएसटी का चार्ज करतात. एमआरपी वर टॅक्स नाही, एमआरपी वर टॅक्स नाही मिळणार एक्स्ट्रा. सो थिंग इज दॅट, बट व्हॉट अबाउट दी गोल्ड? कारण मार्केट प्राइस जेव्हा गोल्डची एंटायटल होते, व्हॉट एव्हर, लाईक पर 10 ग्राम 50,000 ऑर 55,000, पण आपण जेव्हा काही करायला जातो, गोल्ड ऑर्नामेंट परचेस करायला जातो, तर त्याच्यावरती आपल्याला ते गोल्डच्या बारू कुठे दिले का इन्क्लुजिव्ह टॅक्स?
गोल्डच्या बारवर कुठे लिहिलं का इन्क्लुसिव्ह टॅक्स? अच्छा, म्हणजे जसं रेस्टॉरंट ती जी प्राइस सांगतात मॅडम तुम्हाला, इंटरनॅशनल प्राइस वर ती प्राइस फ्लक्च्युएट होत असते. तुम्हाला जी प्राइस सांगितली जाते ती प्रोडक्ट कॉस्ट असतो. ओके ओके. जी काही प्राइसिंग 10 ग्राम 1 ग्राम 2 ग्राम जे तुम्ही कॉइन घेता किंवा दागिना घेतात तर त्याची प्रोडक्ट कॉस्ट असते. इट इज लाईक रेस्टॉरंट फूड, की फूडची कॉस्ट मेन्यू कार्ड मध्ये असते आणि एंडला. एक्झॅक्टली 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 येस. ओके एक्झॅक्टली. ओके वर्षा मॅडम बोला. येस येस, विल टेक अनदर सेशन फुल फ्लेजली विथ प्रॉपर चॅनल, जास्तीत जास्त लोकांना बोलू आपण. येस, आमची तयारी करायचं आहे त्यासाठी थोडासा वेळ हवा होता. येस, तरी मॅडमनी मला बोलवलं, थँक्स फॉर हिम. आमची अशीच मीटिंग झाली होती सायनला. आय होप कुणाला पण काही प्रॉब्लेम असतील मॅडमला कॉन्टॅक्ट करा, मला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला फुकट मध्ये फ्री मध्ये सल्ला देऊ त्याच्याविषयी. मी टेक्स्ट बॉक्स मध्ये सर तुमचा नंबर शेअर करणार आहे. दॅट आय एम डेफिनेटली गोइंग टू डू. मी काय, जे बिझनेस पर्सन असतात त्याने घाबरायचं नाही, टॅक्स आला हे आला ते आला. आय सी की लोक यांना बोलत नाहीत, अरे काय होणार असं होणार तसं होणार. दिस इज व्हेरी म्हणजे नॉट अ प्रॉपर. झालं का, तुम्हाला टॅक्सचं प्लॅनिंग करता आलं पाहिजे. प्लॅन्सचं मॅन मोठं व्हायचं आहे ते टॅक्स बीस घेऊन. आज मुकेश अंबानी 50 लाख कोटीची कंपनी आहे, काय करणार मग टॅक्स एवढा येणार, लाखो करोड टॅक्स येणार. तुम्हाला असं घरी बसून चालेल का? तर ना जीएसटी वर पण लोन मिळतं याच्याबद्दल थोडस माहिती देते. प्लीज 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 सर. जीएसटी वर कसं आहे की तुम्ही तुमच्या बँकर बरोबर कन्सल्ट करा. जीएसटीचा तुमचा गव्हर्नमेंटचा एक स्लॅब आहे, काही गव्हर्नमेंटचे काही नॉर्म्स आहे, त्याच्या कॅल्क्युलेशनच्या आधारावर मिनिमम इंटरेस्ट रेट ते चार्ज करतात बँक. पण ते दॅट इज फॉर नॉर्मल एंटरप्रिनर्स, एसएमई. एसएमई साठी येतात ना, त्यांच्यासाठी ते नॉर्म. तुम्हाला उद्यम साठी रजिस्टर करायला लागतं. उद्योग उद्योग आधार तुम्हाला. तर याच्यावरती एक सेशन पाहिजे आपल्याला, जीएसटी लोन करता. येस येस येस, जीएसटी लोन स्पेशल सेशन करायचं आपल्याला. डेट वी आर गोइंग टू कीप द सेशन. येस येस येस, नाही नाही, मला त्याचं मायक्रो डिटेलिंग नाही माहिती, पण जीएसटीच्या आधारावर पण लोन होतं हे मला माहिती. एक महिना नक्कीच आपण त्याच्या डिटेलिंग करतो. येस नक्की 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 नक्की. येस येस, थँक्यू मॅडम. थँक्यू थँक्यू थँक्स अ लॉट. अँड युअर टॉक वाज, थँक्यू रुपल मॅडम, वर्षा मॅडम, वी आर व्हेरी थँक्यू थँक्यू मॅडम. आपण टॅक्स वर तुम्ही म्हणाल ना, विनोद सर 2 तास बोलायचं आहे. वी कॅन ओनली टॅक्स, नो नॉनसेन्स. यू वॉन्ट टू स्पीक ऑन 4 आवर्स, 4 आवर्स ओनली टॅक्स, नो नॉनसेन्स. दॅट इज माय प्रॉमिस. Great. Okay. Yes. Thank you. Shalom.